dear students, welcome to my channel. Today we are going to see one of the punctuation mark. Its name is apostrophe. Okay, तर apostrophe म्हणजे काय अगोदर समजून घेऊयात. तर apostrophe म्हणजे एक चिन्ह आहे आणि ते चिन्ह आपण केव्हा यूज करतो ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणारच आहे. ओके, तर तुम्ही जर माझ्या चॅनलवर न्यू असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला महत्त्वपूर्ण अशा व्हिडिओज या चॅनलद्वारे मिळणारच आहेत. वेगवेगळ्या ग्रामरच्या टॉपिकवर सुद्धा तुम्हाला व्हिडिओ मिळतील. काय म्हटलं इथं, नोट दॅट द वर्ड्स ए आर ऑल शॉर्ट फॉर्म्स ऑफ द वर्ड्स गिवन इन बी. अगोदर तुम्ही ते काही वर्ड्स पाहून घ्या. डोंट ए कॉलममध्ये आणि बी कॉलममध्ये. आता यालाच वेगळ्या शब्दामध्ये कॉन्ट्रॅक्शन फॉर्म असं सुद्धा म्हटलं जातं. तर तुम्ही बी हा कॉलम जर पाहिला तर तिथं लिहिलं आहे डू नॉट, आणि ए कॉलममध्ये तोच वर्ड जर पाहिला आहे तर त्याचा झाला आहे डोंट. ओके, तर डू त्यानंतर लिहिलं आहे एन DON आणि त्यानंतर जे चिन्ह दिलं गेलं आहे त्याला ॲपॉस्ट्रॉफी असं म्हटलं जातं आणि त्यानंतर लिहिलं आहे टी. तर मग कोणतं लेटर इथं वगळलं आहे, कोणतं लेटर इथून काढून टाकलं आणि त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी म्हणजे त्या चिन्हाचा उपयोग केलेला आहे. तर ते लेटर आहे इथं ओ. एन नंतर ओ न लिहिता तिथं ॲपॉस्ट्रॉफी दिली गेली आहे आणि ते कॉन्ट्रॅक्टेड फॉर्ममध्ये केलं गेलं आहे. तर डू नॉटचा डोंट. आता तुम्ही जर तुमचं टेक्स्टबुक पाहिलं तर बरेचसे वर्ड्स तुम्हाला अशा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म्समध्ये भेटतात. आता कांटसुद्धा बऱ्याच वेळा असाच लिहिला जातो. कॅन नॉट, तर इथं काय केलं आहे, कॅन जसाच्या तसा लिहिला आहे आणि NO हे 2 लेटर वगळलेत आणि त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी देऊन तिथं टी लिहिला गेला आहे. तर तो झाला आहे कांट. कॅन नॉटचा कांट. तशाच पद्धतीने विल नॉट याचा कॉन्ट्रॅक्टेड फॉर्म झाला आहे WON ॲपॉस्ट्रॉफी टी. तर विल नॉट कॉन्ट्रॅक्टेड फॉर्ममध्ये लिहिताना विल नॉटचा ओंट होतो, म्हणजे WON ॲपॉस्ट्रॉफी टी, ओंट. म्हणजे रीडिंग करताना आपण ओंट असा उच्चार करतो आणि त्याचा अर्थ होतो विल नॉट. तशाच पद्धतीने अजून एक कॉलम दिलेला आहे आपल्याला. त्या बॉक्समध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे यू विलचं काय केलं आहे त्यांनी, शॉर्ट फॉर्म आपण आपल्या भाषेत म्हणतो, सोप्या भाषेमध्ये आपण त्याला शॉर्ट फॉर्मही म्हणू शकतो. यू लिहिला आहे जसाच्या तसं, त्यानंतर ॲपॉस्ट्रॉफी दिली आणि DL यू विल. ओके, रीडिंग करताना यू विल अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. त्यानंतर यू लिहिला आहे ॲपॉस्ट्रॉफी RE. यू आरचा कॉन्ट्रॅक्टेड म्हणजे शॉर्ट फॉर्म झाला आहे. यू हॅव HA हे 2 लेटर वगळून यू नंतर ॲपॉस्ट्रॉफी VE अशा पद्धतीने यू हॅव. तर ॲपॉस्ट्रॉफीचा यूज कशा वेगवेगळ्या पद्धतीने होतो अजून तुम्हाला नेक्स्ट उदाहरणांमधून कळेल. आता इथं काय केलं आपण, कॉन्ट्रॅक्टेड म्हणजे शॉर्ट फॉर्म करताना आपण काही लेटर वगळून दिलेले आहेत आणि त्याऐवजी ॲपॉस्ट्रॉफी तिथं यूज करून त्याचा शॉर्ट फॉर्म केलेला आहे. आता नेक्स्ट एक्झाम्पल जर घेतलं तर ते थोडं वेगळ्या पद्धतीने आहे. बट फेलोज अँड लाईफ्स स्टँड फॉर. आता फेलोज म्हणजेच त्या फेलोचे, त्या पर्सनचे. ओके, मग इथं काय दाखवतं आहे तर पॉझिटिव्हनेस दाखवतं आहे. त्यानंतर लाईफ्स म्हणजे जीवनाचं, तर त्याचं मिनिंग काय होतं, इथं फेलोचं सुद्धा मिनिंग दिलं आहे, ऑफ अ फेलो असा त्याचा अर्थ होतो. आणि लाईफ्स म्हणजे लाईफ ॲपॉस्ट्रॉफी यस असं लिहिल्यानंतर त्याचं मिनिंग होतं आहे ऑफ लाईफ रिस्पेक्टिवली. द साईन ॲपॉस्ट्रॉफी इज कॉल्ड ॲपॉस्ट्रॉफी, म्हणजे ते साईन दाखवलं आहे तुम्हाला ब्रॅकेटमध्ये आणि त्याला काय म्हटलं जातं असंही म्हटलं आहे तिथं, तर ॲपॉस्ट्रॉफी असं त्याला म्हटलं जातं. आता ह्या काही एक्झाम्पल्समध्ये आपल्याला पॉझिटिव्हनेस दिसतोय. ओके, तर इट इज यूज इन शॉर्ट फॉर्म्स टू शो दॅट सम लेटर्स इन द वर्ड्स हॅव बीन ड्रॉप्ड. मी अगोदर म्हटल्याप्रमाणे काही लेटर्स ड्रॉप केल्यानंतर शॉर्ट फॉर्म करण्यासाठी ॲपॉस्ट्रॉफीचा यूज होतोय. द ॲपॉस्ट्रॉफी इज ऑल्सो यूज विथ एस इन अ फ्रेजेस लाईक मीनाज शूज. आता शूज कोणाचे तर मीनाचे आपल्याला म्हणायचे, तर ते शूज कोणाचे आहेत, मीनाज शूज. एखादा हाऊस आहे तर आपण म्हणतो दिस इज सुधाज हाऊस. सुधाज म्हणजे कोणाचं घर तर सुधाचं घर. ओके, मोहन्स रूलर म्हणजे पट्टी, स्केल ज्याला आपण म्हणतो,
तर कोणाची पट्टी येते? मोहनची. अ कॅट्स पॉ. पॉ म्हणजे पंजा. कोणाचा? तर कॅट्स म्हणजे त्या मांजरचा. तर अशा पद्धतीने ह्या वेगळ्या टाईपने सुद्धा, वेगळ्या प्रकाराने सुद्धा आपण ॲपॉस्ट्रॉफी यस म्हणजे पॉझिटिव्हनेस दाखवण्यासाठी सुद्धा ॲपॉस्ट्रॉफीचा उपयोग करत असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर तुमच्या वर्गाच्या इंग्लिशचे टेक्स्टबुक पाहिले तर तुम्हाला अशी भरपूर एक्झाम्पल्स, उदाहरणं मिळणार आहेत. आणि म्हणूनच तुम्ही काय करायचं आहे, असे जे काही शॉर्ट फॉर्म्स असतील अगोदर दिलेले, जसे डोंट, कांट, वोंट अशासारखे जे शॉर्ट फॉर्म असतील ते सुद्धा मला कमेंटद्वारे कळवा. आणि त्याचबरोबर नाऊन प्लस यस, जसं मीनाज शूज, मोहन्स रूलर, नाऊन प्लस एस अशा पद्धतीचे सुद्धा काही एक्झाम्पल्स असतील ते सुद्धा तुम्ही मला कमेंट्स करून कळवा. तर पाहूयात कोणाकोणाचा आपल्याला रिस्पॉन्स येतोय ते. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, फ्रेंड्ससोबत ती शेअर करा. कारण ग्रामरचे असेच छोटे छोटे पार्ट्स मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. ओके, थँक्यू.